पळणार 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 अजून चळवायचं, झळणार जळू द्या, पळणार पळू द्या अजून चळवायचं. माग भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं चालायचं. माग भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं चालायचं. मैफिली त्यांच्या रंगतात, त्या मैफिलीमध्ये रे चर्चा आपल्या चालतात. बाबा मैफिली जरी त्यांच्या असल्या ना तर चर्चा आपल्या नावाच्या चालतात. काय भर चौकात भावा मैफिली त्यांच्या रंगतात, त्यांच्या मैफिलीमध्ये या चर्चा आपल्या चालतात. अजून कसे ते जळतील असं कार्य करायचं, अजून कसे ते जळतील असं कार्य करायचं. आता भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं चालायचं. माग भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं चालायचं.